स्नेहालय मतिमंद मुलांची व्यवसाय कार्यशाळा खोपट ठाणे. येथे मुलांचा ग्रुप ऍक्टिव्हिटीमध्ये NIOSचा अभ्यासक्रम मुलांचा घेतला जातो. मुलांना वेगवेगळ्या वस्तू देऊन वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीचा यूज करून मुलं अतिशय छान प्रकारे मुलं स्वतःचं काम करत आहेत. इथे वेगवेगळ्या मुलांना साहित्यांचा वापर देऊन सुद्धा मुलं ऍक्टिव्हिटी करत आहेत. हे बघा आता कॅल्क्युलेटरचा वापर करून मुलांनी अतिशय उत्तम प्रकारे मॅथ्स कॅल्क्युलेशन केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी वापरून मुलांना शिकवलं जातं. थँक्यू. Breakfreesolutions, brought to you by Project Discovery, supported by Enable India and Google.